प्रवासात उलटी होत असेल तर काय करायचं? तुम्ही विमानाने जाणार असाल आणि जर तुम्हाला प्रवासात उलटी होत असेल तर तेव्हा तुम्ही काय करणार? बसनी जात असाल आणि तेव्हा जर का प्रवासात उलटी होत असेल तर तेव्हा काय कराल? यासाठी आज मी छोट्याशा टिप्स तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. मी डॉक्टर अनघा कुलकर्णी. जर का तुम्ही आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, तुम्ही प्रवासाला जाणार आहात आणि आता अर्थातच सगळ्यांच्याकडे AC गाड्या आहेत आणि समजा तुम्ही तुमच्या कारने जाणार असाल आणि एसीसाठी तुम्ही कारच्या खिडक्या बंद केल्यात की एखाद्या व्यक्तीला आपल्यातल्या उलटीचा त्रास व्हायला लागतो, मळमळ व्हायला लागतं, घाबरल्यासारखं व्हायला लागतं, घाम फुटायला लागतो आणि आपल्या प्रवासाचा सगळा मूडच निघून जातो. तर अशा वेळी काय करायचं की त्या व्यक्तीला कानात कापसाचे बोळे घालायला द्यायचे आणि आवळा सुपारी तोंडात धरायला द्यायची. जर का तुम्ही बसने जाणार असाल आणि जर का तुम्हाला प्रवासात उलटीचा त्रास होत असेल तर तुम्ही आवळा सुपारी तोंडात ठेवा आणि मुख्य म्हणजे लवंग यावेळेला तुम्ही तोंडात ठेवा. आणि लहान मुलं असतील तर त्यांना तुम्ही आपले जे पोहे असतात ना, कांदा पोहे करतो ते पोहे, ते वाळलेले पोहे एक एक तोंडात खायला द्यायला सांगायचं. कारण मोठ्या व्यक्तींना आपण ओरडू शकतो, सांगू शकतो तुम्ही काहीच खाऊ नका म्हणून, पण लहान मुलांना सांगता येत नाही, लहान मुलं ऐकत नाहीत. तर त्यावेळेला कांदा पोह्यातले ते पातळ पोहे असतात ते एक एक खायला द्यायचे. म्हणजे ते काय होतं की जेव्हा ॲसिडिटी होते त्यावेळेला ते पोटामध्ये जाऊन बसतात आणि असे फुगतात, त्यामुळे तुम्हाला उलटी होत नाही. हा प्रयोग मोठ्यांनीसुद्धा काही करायला हरकत नाही. कानात बोळे घाला, म्हणजे मग कापसाचे बोळे घाला, म्हणजे मग उलटीची भावना कमी होते. रेल्वेमध्ये काय कुणाला उलटीचा त्रास झालेला मला माहीत नाही, पण विमानामध्ये मात्र हमखास हा त्रास सगळ्यांना होतो. सुरुवातीला तर सगळ्यांनाच हा त्रास होतो. तर त्यावेळेला तुम्ही कंपल्सरी कापूस जवळ ठेवला पाहिजे. विमानात बसतानाच कानात कापसाचे बोळे घाला आणि तुम्ही आवळा सुपारी जवळ ठेवा आणि लवंग जवळ ठेवा, वेलदोडा जवळ ठेवा. विमानामध्ये लवंगपेक्षा वेलदोडा जास्त चांगलं काम करतो असं मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगते. कारण मला स्वतःला जेव्हा विमान प्रवास करताना मला लवंग कधी उपयोगी पडली नाही, पण मला वेलदोड्याने मात्र नक्कीच फरक पडायचा. त्यामुळे मी स्वतःच्या अनुभवावरून तुम्हाला सांगते की वेलदोडा घ्या. आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की ॲवोमिनची गोळी किंवा स्टेमेटिलची गोळी एक अर्धी किंवा एक घेतली तर उलटीची भावना होत नाही, परंतु त्यांना प्रचंड झोप येते. त्यामुळे आपली प्रवासाची मजाही निघून जाते, आपल्याला बाहेरचं काही छान छान बघायला मिळत नाही. त्यामुळे पोहे खायचे, चुरमुरे मात्र अजिबात खायचे नाहीत. आवळा सुपारी घ्या, लवंग घ्या तुमच्यासोबत आणि एवढा तुम्ही आणि कानामध्ये कापसाचे बोळे घाला, म्हणजे नक्कीच तुमची उलटीची भावना ही कमी होते आणि तुमचा प्रवास खूपच छान होईल. हॅपी जर्नी.